कन्याकुमारीच्या रॉक मेमोरियलमध्ये पंतप्रधान मोदींची ध्यानधारणा सुरू. 1 जूनच्या संध्याकाळपर्यंत 45 तास करणार ध्यानधारणा. कन्याकुमारीमधील भगवती अम्मा मंदिरात पंतप्रधान मोदींनी घेतलं दर्शन, पूजेनंतर केली आरती. पंतप्रधान मोदींना 4 तारखेनंतर परमनंट मेडिटेशन करायचंय. जयराम रमेश यांचा निशाणा, तर काँग्रेस धर्म आध्यात्म विरोधात संजय निरुपम यांचं उत्तर. माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांची पत्र लिहून नरेंद्र मोदींच्या आरोपांवर टीका. मोदींनी आपल्या भाषणातून पंतप्रधान पदाची प्रतिष्ठा खाली आणल्याचा आरोप. 1 जूनला इंडिया आघाडीची दिल्लीमध्ये महत्वाची बैठक. मल्लिकार्जुन खरगेंच्या निवासस्थानी होणाऱ्या बैठकीला शरद पवार उपस्थित राहणार. प्रचाराच्या तोफा थंडावल्यानंतर राहुल गांधींनी व्यक्त केला इंडिया आघाडीच्या विजयाचा विश्वास. व्हिडिओतून मानले नेते कार्यकर्त्यांचे आभार. बिहारमध्ये हिट वेव्हमुळे 24 तासात 19 जणांचे मृत्यू. आतापर्यंत 30 हून अधिक जण उष्णतेच्या लाटेचे बळी. औरंगाबादला काल तापमान 48 अंशांवर. हिमाचल प्रदेशच्या मनालीमधील रोहतांगमध्ये हिमवृष्टी. तीव्र उष्णतेपासून नागरिकांना दिलासा, पर्यटकांची गर्दीही वाढली. मणिपूरला रेमल चक्रीवादळानंतर मुसळधार पावसानं झोडपलं. इम्फाळमधील अनेक भागात साचलं पावसाचं पाणी, वाहन चालकांचे पुरते हाल. मणिपूरमध्ये 4000 पूरग्रस्तांना सैन्यानं केलं रेस्क्यू. पुरात अडकलेल्या नागरिकांना जेवणाचे पाकिट आणि स्वच्छ पाण्याचं वाटप. जम्मू पूंछ राष्ट्रीय महामार्गावर भीषण अपघात. प्रवाशांनी भरलेली यूपी बस दरीत कोसळल्याने 22 जणांचा मृत्यू, तर 46 जण गंभीर जखमी.